आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे परंपरेप्रमाणे गणपती बाप्पाचं आपण या ठिकाणी नामस्मरण केले, महाराज सरस्वतीच्या चरणी लीन झालेलो आहोत आणि श्रीफळ वाढून आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे या संपूर्ण सोहळ्याचीच म्हणजेच कोकणशाही या न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनाची या ठिकाणी सुरुवात करणार आहोत। मी निमंत्रित करतो सन्माननीय श्री या कोकणशाही न्यूज चॅनलचे सर्वेसर्वा साईनाथ गावकर सर, त्यासोबतच त्यांचे सहकारी चिन्मय घोगळे आणि इतर सहकाऱ्यांना देखील विनंती करतो कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावर यावं। सन्माननीय राजेश हंजनकर यांना देखील विनंती राहील आपण व्यासपीठावर यावं। ऋत्विक धुरी, त्याचप्रमाणे संचिता चव्हाण या सर्वच सहकाऱ्यांना, कोकणशाहीचे सर्व जे सहकारी आहेत त्या सर्वांनाच विनंती करतो, कारण हा बहुमान आपला आहे, कारण आपल्या सर्वांच्या मेहनतीतनं हे एक वर्ष आपण परिपूर्ण करत आहोत आणि पुढील वर्षात पदार्पण करत आहोत। त्यामुळे आपल्या सर्वांचाच हा अधिकार आहे आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं उपस्थितीनं आजच्या या सोहळ्याचीच म्हणजेच प्रथम वर्धापन दिनाच्या सोहळ्याची आपण हिंदू संस्कृतीप्रमाणे श्रीफळ वाढवून या ठिकाणी सुरुवात करत आहोत। मी साईनाथ गावकर सर यांना विनंती करतो आपण श्रीफळ वाढवून या ठिकाणी संपूर्ण कार्यक्रमाची आपण सुरुवात करावी। कोकणशाही न्यूज चॅनलला 1 वर्ष परिपूर्ण होतंय। मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे याच दिवशी याच कुडाळमध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यातनं कोकणशाही न्यूज चॅनल या चॅनलला सुरुवात झाली होती आणि आज 1 वर्ष पूर्ण होतंय आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी या संपूर्ण कार्यक्रमाची सुरुवात, उद्घाटन जे आहे ते श्रीफळ वाढवून झालेलं आहे। यानंतर सिंधुदुर्गातले जे सगळे आघाडीचे संगीत क्षेत्रातली कलाकार आहेत यांना मी विनंती करतो की आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया। ढोलकी भुलली मृदुंगाला घेऊन सगळे तबल्याला, एकदा जोरदार खणखणीत टाळ्या सर्व कलाकारांसाठी देऊयात आणि खऱ्या अर्थानं या आजच्या कोकणशाही न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनाला सुरुवात करूया। तोपर्यंत मी निलेश गुरव आपली रजा घेतो। धन्यवाद धन्यवाद धन्यवाद। नमस्कार। प्रथम श्री गणेशाला वंदन करून सरस्वती माते चरणी नतमस्तक होऊन, त्याचप्रमाणे आमच्या श्री जगन्नाथ संगीत विद्यालयाचे गुरुवर्य संचालक डॉक्टर श्री दादा परब तसेच भजन सम्राट भालचंद्र केळुस्कर यांच्या चरणी नतमस्तक होतो। तसेच आज जे औचित्य आहे सरांनी सर्व आपल्याला माहीत असलेलं, पण आमचे कोकणशाही आणि कोकणशाहीचे आमचे सर्वेसर्वा श्री साईनाथ गावकर सर, त्यांची संपूर्ण टीम, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व प्रेक्षक वर्ग सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो। कोकणशाहीच्या या सर्व कर्तृत्वाला आम्ही जगन्नाथ संगीत विद्यालयाच्या वतीने सुरुवातीलाच मनपूर्वक शुभेच्छा देतो, सर्वांचे आशीर्वाद मागतो आणि या सादरीकरणाला सुरुवात करतो।
धाकिट धान धा भक्तवत्सला दत्ता दिगंबरा अवधूता गुरुदेवा धात्रिकिट धेता कत श्री गुरुदेव दत्ता प्रणाम श्री गुरु दत्ता कृदेत्ता त्रिकट गदिगिन धा प्रणाम श्री गुरु दत्ता कृदेत्ता त्रिकट गदिगिन धा प्रणाम श्री गुरु दत्ता कृदेत्ता त्रिकट गदिगिन धाकिट धान भक्तवत्सला दत्ता दिगंबरा अवधूता गुरुदेवा धात्रिकिट धेता कत श्री गुरुदेव दत्ता प्रणाम श्री गुरु दत्ता कृदेत्ता त्रिकट गदिगिन धा प्रणाम श्री गुरु दत्ता कृदेत्ता त्रिकट गदिगिन धा प्रणाम श्री गुरु दत्ता कृदेत्ता त्रिकट गदिगिन धा
तालांगी चक्रधा दिन दिन देडीच्या अंगाचा चक्रधार एक झुलनालय झुला म्हणजे झोपाळा आणि बुजुर्ग दिग्गजांनी बनवलेली एक बंदिश आहे झुला लयकारीमध्ये फरमाईशी चक्रधार धागे तिट्ट तागे तिट्ट त्रिकट तान धागे तागे तिट्ट धागे तिट्ट त्रिकट तान धागे धेटे तिट्ट तागे तिट्ट धेटे तिट्ट ताकत ज्याप्रमाणे झोका आपण घेतो पुढे येतो मागे जातो आणि मग शेवटी ती आहे धागे तिट्ट तागे तिट्ट धागे तागे दर्जेदार गत आहे एकपट दीडपट दुप्पट आणखी आहे धा दिलांग धागे तिटकिट धाटक धिकिट कताक धा दिलांग धागे तिटकिट धाटक धिकिट कताक दिगन धा दिलांग धागे तिटकिट धाटक धिकिट कताक धा दिलांग धागे तिटकिट धाटक धिकिट कताक
चक्रधार एक शिवतांडव आहे बघा. प्रसिद्ध अनेक तांडव आहेत. रौद्र तांडव, हास्य तांडव, आनंद प्रित्यर्थ केलेलं हर्ष तांडव. यामधील एक शिव शंभूंचं शंकर तांडव आहे बघा. शंकर शिव गौरी हरनाचे डिमिकी डिमिकी डिमी डमरू बाजे मृदंग धननन धडन धननन तडन धन देताम देताम दिटकडान धकडान धकडान धा देताम देताम दिटकडान धकडान धकडान धा देताम देताम दिटकडान धकडान धकडान. शंकर शिव गौरी हरनाथ डिमिकी डिमिकी डिमी धननन तडन धन देताम देताम दिटकडान धकडान धकडान धा देताम देताम दिटकडान धकडान धकडान धा देताम देताम दिटकडान धकडान धकडान. दुसरं एक तांडव ओम डिमिकी डिमी डमरू बाजे गिरी कैलास शिखर पर राज धिमिम धिमिम धिम मृदंग बाज शीश गंग अरधंग विराज उमा रमा हर सब सुर साज कर त्रिशूल डमरुली नाम शिव छम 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 छन नन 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 तक थैय थैय ता थैय थैय ता थैय थैय ता शिव छम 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 छन नन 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 तक थैय थैय ता थैय थैय ता थैय थैय ता शिव छम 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 छन नन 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 तक थैय थैय ता थैय थैय ता यथैय. ओ डिमिक डिमि डमरू बाजे गिरि कैलास शिखर पर राज डिमिम डिमिम डिम गंग बाज शीश गंग अरधंग विराजे उमा रमा हर सब सुर साज कर त्रिशूल डमरुले नाम शिव छम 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 छन नन नन तक थैय थैय ता थैय थैय ता थैय थैय ता शिव छम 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 छन नन नन तक थैय थैय ता थैय थैय ता थैय थैय ता शिव छम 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 छन नन नन तक थैय थैय ता थैय थैय ता थैय थैय.
भगवान गोपाल कृष्ण बघा, लहानपणीचा नटखट काना हा नंदाचा नंदलाल, याची रासपरण बघा. एक बाललीलामधील एक रास प्रकार आहे. श्याम चलत ठुमक ठुमक, श्याम चलत ठुमक ठुमक, धान्न धिकिट तकिट थुंकिट, पग पैजनिया बाजे धागे दिनागे धाता धा, माता मनमोद बरे पकरी लाल गोध धरे, धा धा तीट धा दिंग ताक तीट तान धिन ता धिन, ये धा मदन मोहन धा, नंद नंदन धा, युगुल चरण धा, ये धा मदन मोहन धा, नंद नंदन धा, युगुल चरण धा, ये धा मदन मोहन धा, नंद नंदन धा, युगुल चरण. श्याम श्याम चलत ठुमक ठुमक, धान्न धिकिट तकिट, पग पैजनिया बाजे धागे दिनागे धाता धा, माता मन मोद बरे पकरी लाल गोद धरे, धा धा तीट धा दिंग ताक तीट तान धिन ता धिन, ये धा मदन मोहन धा, नंद नंदन धा, युगुल चरण धा, ये धा मदन मोहन धा, नंद नंदन धा, युगुल चरण धा, ये धा मदन मोहन धा, नंद नंदन धा, युगुल चरण. मिश्र जातीमध्ये पंचदुष्टी परण आहे. माझे गुरुजी डॉक्टर श्री दादा परब यांनी मला शिकवलेला आणि गुरुजींना आमचे कैलासवासी मारुतीबा कोरडेकर यांनी शिकवलेला. दत्त धागे तिट धागिन धागे तिट धित्त दिन दिन धित्त धाद दिटा धिक्किट धात्रक धडगन कत्त कत्तिट कतिट ताद कतिट तिट कता कतिट तिट कता कतिट तिट कता कतिट ता कत्त धगनग तुन्न धा दिन दिनक धा दिन दिनक धागे तुन्न ताकि तिट तुन्न ताकिन पंच गणपती पंच पांडव नट नारायण कुड जग जग पंच गणपती पंच पांडव नट नरेहर नट नरेहर जग नग भूती. दत्त धागे तिट धागिन धागे तिट धित्त दिन दिन धित्त धा दिट दिटा धिक्किट धात्रक धडक कत्त कत्तिट कतिट ता त्रिकिट कतिट तिट कता कतिट तिट कता कतिट तिट कता कतिट ता कत्त धगनग तुन्न धा दिन दिनक धा दिन दिनक धागे तुन्न तागे तिट तुन्न ताकिन पंच गणपती पंच पांड नट नारायण नट नरेहर पुष्प चंदन मुकुट जग पुनित धागे नागे पुनित धा कीर्तक तंत्र मंत्र जपती गणपती फणित धा कीर्तक फणित धागती नाद अपरम पार गती देख नित नित दत्त धड धड दत्त जम धड जगन धड धा तंग तड तड नगन नगतिट धागेन धागे तिट धा दुर्गे दुर्गती नाशिनी दल असुर दल दल सुर मिलित शुंभ शुंभन काट मार पतान गावत तनक मेर भुवन त्रिभुवन जयति जय जय जयति जय जयति जय सुर सकल निर्भय ज्ञान गाव ताल दय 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 मृदंगन तक दिंगन दिड़क नक दिंदा दिड़क नक दिंदा दिड़क नक दिन दत्त धागे तिट धागे धागे तिट देत दिन दिन देत दा दिटा दिक्किट धात्रक धड़गन कत्त कत्तिट कतिट दा कतिट तिट कता कतिट तिट कता कतिट तिट कता कतिट दा कत्त धग तुन्न दा दिन दिनक दा दिन दिनक धागे तुन्न तागे तिट तुन्न ताकिन पंच गणपती पंच पांडव नट नारायण नट नरे पुष्पचंदन मुकुट जग नग पुनित धागे नागे पुनित तंत्र मंत्र जपती गणपती फणित धाग फणित धाग नाद अपरम पार देख नित नित दत्त धड धड दत्त जम धड जगन धड धा रंग धड धड नगन नग तिट धागे धागे तिट धा दुर्गे दुर्गती नाशिनी दल असुर दल दल सुर मिलित शुंभ शुंभन काट मार पतान गावत तनक मे भुवन त्रिभुवन जयति जय जय जयति जय जयति जय सुर ज्ञान गावत दिड़क नक दिंदा दिड़क नक
धन्यवाद धन्यवाद सर्व मायबाप रसिक जणांचे. त्याचप्रमाणे आमचे गावकर साहेब यांनी आमच्या या जगन्नाथ संगीत विद्यालयाला ही सुवर्ण संधी दिली. त्यांच्या देखील कोकणशाहीसाठी आमच्या मनपूर्वक शुभेच्छा सर. सर्वांना शुभेच्छा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.